नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मंत्री नितेश राणे दीपक केसरकरांच्या आश्वासनानंतर उपोषण मागे. डांबरडेग मोरवे संगमित ब्रेकवॉटर बंधाऱ्याची मागणी. आणि देवबाग इथं 158 कोटी रुपयांच्या विकास कामांना मान्यता. आता पाहूया सविस्तर बातम्या. महाराष्ट्र शासन पर्यावरण पूरक आणि संरक्षण व व्यवस्थापन या 450 कोटी रुपये प्रकल्पांतर्गत देवबाग येथे 158 कोटी रुपयांच्या विकास कामांना मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र शाश्वत पर्यावरण पूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन या 450 कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे 158 कोटी रुपये किमतीच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे समुद्रकिनारी वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या जीविताचे व मालमत्तेचे रक्षण होईल. महाराष्ट्र शाश्वत पर्यावरण पूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन या 450 कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे 158 कोटी रुपये किमतीच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे समुद्रकिनारी वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या जीविताचे व मालमत्तेचे रक्षण होईल. दीपावली लक्ष्मीपूजन दिवशी विराजमान झालेल्या वेंगुर्ले उभादांडा येथील श्री गणेश मंदिरातील गणपतीचं होळी पौर्णिमे अगोदर रविवारी रात्री तब्बल 4.5 महिन्यांनी ढोल ताशांच्या गजरात भजनाच्या साथीने भाविकांच्या उपस्थितीत सागरेश्वर समुद्रात विसर्जन करण्यात आलं. गेली 100 वर्षांपेक्षा जास्त हे जुनं श्री गणेश मंदिर आहे. येथे आगळी वेगळी प्रथा आहे. मंदिरात गणपतीची मूर्ती बसवली जाते केवळ 4.5 महिने, म्हणजेच मंदिरात गणपती मूर्तीचं वास्तव्य एवढ्या कालावधीत असतं. अन्य दिवशी येथे गणपतीची प्रतिमेचं पूजन केलं जातं. मोठ्या उत्साहात दरवर्षी दीपावलीच्या लक्ष्मीपूजन दिवशी गणपती विराजमान होतो आणि त्यानंतर होळी पौर्णिमेच्या अगोदर त्याचं विसर्जन होतं. मंदिरात दररोज भजनं, नाटकं, वार्षिक जत्रा असे विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असते. दरम्यान रात्री भजन आरती करत गणपतीचं विसर्जन भक्तिपूर्ण वातावरणात सागरेश्वर समुद्र किनारी करण्यात आलं. दिवाळीला लक्ष्मी पूजना दिवशी पूजन स्थापना होते आणि होळीच्या पूर्वी 1-2-4 दिवस विसर्जन. ह्या आमच्या पाटील घराणे आणि केळुसकर आणि अंशुरकर असे ह्या घराण्यांपैकी काहीतरी पूर्वजांनी पूजन केलेलं होतं त्याचं बाहेर. नंतर अगदी छोट्या स्वरूपात, नंतर हळूहळू अगदी 100 वर्ष झाल्यानंतर त्याला चांगली प्रसिद्धी मिळाली आणि आता मोठ्या प्रमाणात जसं दिमाखात उत्सव साजरा केला जातो. 4.5 महिने त्याचं वास्तव्य असतं. हे म्हणजे गणपती बाहेर काढल्यानंतर गणपतीच्या समोर एक 15-20 मिनिटं भजन होतं. त्यानंतर संपूर्ण असं वाडीतनं प्रदक्षिणा घालून वाघेश्वर मंदिर येथे पुन्हा तिथं थांबवलं जातं आणि पुन्हा भजन करून नंतर त्याचं पुढं सागरेश्वर किनारी जायला निघतं. सागरेश्वर किनाऱ्यासमोर म्हणजे सागरेश्वर मंदिरासमोर पुन्हा एकदा भजन आणि आरती होऊन नंतर मग विसर्जन मार्ग मोकळा होतो.
मुंबईतील गोरेगाव येथील नेस्को कॉम्प्लेक्समध्ये गेले 4 दिवस ग्लोबल कोकण महोत्सव साजरा होतोय। या महोत्सवात कोकणी कलाकारांनी आपल्या कला सादर केल्या। दशावतार कला प्रकारातील राकेश साहिल यांनी या महोत्सवाचं कौतुक केलं। तसंच असे महोत्सव होणं गरजेचं आहे, यातून कोकणातील लोककला जिवंत राहणार आहे, काय म्हणाले साहिल पाहूयात। ही ग्लोबल कोकणमध्ये आज म्हटलं ग्लोबल कोकण चालू झाल्यापासून आम्ही दशावतार करतोय आणि या दशावतारात आम्हाला एवढी मजा येते की म्हणजे स्टॉल बी फिरण्यासाठी किंवा दशावतार नाटक करण्यासाठी एवढी मजा वाटते की एवढं छान आनंद वाटला की आमचा पूर्ण दिवस कसा जातो ते आम्हाला समजत नाही। पण या ग्लोबल कोकणमुळे दरवर्षाला व्हावा अशी आमची इच्छा आहे आणि आम्हाला असा दशावतार करण्याचा प्रयोग करण्याचा आम्हाला संधी द्यावी हीच आमची ग्लोबल कोकणवरनं इच्छा आहे। धन्यवाद। कुठून आलं आहे आणि किती जणांची टीम आली आहे? आमची 25 जणांची टीम आहे। आम्ही राहणारे मुंबईमध्येच आहे। आमचं सायलीला दशावतार नाट्य मंडळ मुंबई खार आणि आमचे मालक भालचंद्र लोटबे ते गावाला असतात। सध्या त्यांची तब्येत बरी नाही त्यामुळे गावाला असतात आणि आमची टीम आहे 20 ते 25 जणांची टीम आहे आणि आम्हाला इथे मुंबईमध्ये आम्ही म्हणजे समजायचं की आम्ही कामधंदा करून आमची ही कला जोपासतो आहे। आम्ही म्हणजे मुंबईमध्ये दशावतार हा म्हणजे काय हा कळवावं, म्हणजे ही कला जागृत व्हावी यासाठी आम्ही या दशावतार ही कला जोपासतो। आम्ही कामधंदे करतो आणि संध्याकाळी नाटक असलं आम्ही धावत येतो आणि हे दशावतार करतो। ही एक म्हणजे आम्ही पैसा कमवण्यासाठी नाही, ही एक आम्हाला हौस, या कलेची आम्हाला आपुलकी यासाठी। ही लोककला टिकून राहण्यासाठी काय करायला पाहिजे या संदर्भात काय? ही कला लोक टिकून राहण्यासाठी ना सर्व आता मालवणी दशावतार आपल्या मालवणी कोकणातले लोक आहेत। हा दशावतार जर मुंबईमध्ये अच्छा चाळीत असो या गल्लीत असो या जत्रा उत्सव हे ग्लोबल कोकण महोत्सव राबवल्यामुळे हे दशावतार दिसणार आणि सगळ्यांना ही कोकणची कला ही दशावतार म्हणजे काय हे काय। नगरपालिकेच्या कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या 3 दिवसांपासून काम बंद आंदोलन पुकारलंय। याचा परिणाम शहरातील स्वच्छतेच्या कामावर दिसून येत आहे। जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन कायम राहणार असल्याची भूमिका कंत्राटी कामगारांनी घेतली आहे। पाहूयात। यामध्ये 12.5% प्रमाणे 4 महिन्याच्या पगारातील फरक, वाहन चालकांच्या EPF तसंच नवीन नियमाप्रमाणे पगाराची रक्कम देण्यात यावी अशा अनेक मागण्या त्यांनी प्रशासनासमोर ठेवल्या आहेत। सावंतवाडी नगरपालिकेचे तब्बल 70हून अधिक कंत्राटी सफाई कर्मचारी शनिवारपासून काम बंद आंदोलनात उतरले आहेत। एकूणच सद्यस्थितीत पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांमार्फत शहरातील स्वच्छता कशीबशी सुरू आहे। कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांच्या कामबंद आंदोलनामुळे स्वच्छतेचा बोजवारा उडाला आहे। लवकरात लवकर कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मार्ग काढण्यात येईल असं प्रशासनाचं म्हणणं आहे। तरी सुद्धा सफाई कर्मचारी जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरू राहील या भूमिकेवरती ठाम आहे। नमस्कार, मी अमोल भरत पेंडुरकर, सावंतवाडी नगर परिषद घनकचरा वर्गीकरण डेपोमध्ये मी कामाला आहे आणि हे माझे सर्व सहकारी। गेल्या 4 वर्षात पगार वाढ झालेली नाही या विषयावरून आम्ही काम बंद ठेवलेलं आहे। पगार ठरवताना पहिल्यांदा 12,000 ठरवला, त्याच्यानंतर 9,000 देण्यात आला आणि त्याच्यानंतर 1-2 वर्षानंतर 1,000 रुपये वाढवण्यात आला फक्त पेमेंट आणि त्याच्यानंतर पेमेंट वाढलेलाच नाही अजूनपर्यंत। त्याच्यानंतर काही लोकांचा PF भरला गेला नाही। आता नवीन जे 1 वर्ष झाले 1-1.5 वर्ष झाले त्यांचा PF 7-8 महिन्यांचा किंवा 4-5 महिन्यांचा काही लोकांचा बाकी आहे, तो भरलेला नाही। तसेच आम्हाला हँडग्लोज नॉन मास्क बूट वगैरे हे काही प्रॉपर भेटत नाही आणि त्यांना विचारलं तर म्हणजे सुपरवायझरला वगैरे विचारलं ते बोलतात करायचं असेल तर करा, नाही तर तुम्ही जाऊ शकता। किंवा आम्ही कुठच्याच गोष्टीमध्ये हे केलं, प्रश्न केला की आम्हाला एवढं पेमेंट आहे, तुम्ही एवढं का देत नाही, तर ते सांगतात तुम्हाला आम्हाला एवढं परवडत नाही, तुम्हाला करायचं असेल तर करा, नाही तर तुम्ही जाऊ शकता, असं उत्तर देण्यात येतं। महिन्याचं पेमेंट आमचं 2-2 महिने पेमेंट होल्डवर ठेवण्यात येतो आणि 1 ते 2 महिन्याचं पेमेंट पेंडिंग राहतो। त्यामुळे आम्ही असं निर्णय घेतला की बंद ठेवायचं। सावंतवाडी नगर परिषदचे कंत्राटी कामगार आज आमचा PFची अर्धवट रक्कम दिलेली आहे, अर्धवट देऊ नये त्याच्यासाठी आम्ही सगळं बंद म्हणून काम हे केलेलं आहे। त्यांच्या आम्ही वेळोवेळी कागदपत्रे आम्ही त्यांना दिलेले असो तरी त्यांच्याने आमचा विचार केला नाही, कधीच नाही।
की हँड ग्लोव्ह, बूट, मास्क कामगारांचं त्यांच्यानी कधीच पराभव होऊ नये. आणि ज्यावेळी आम्ही बंद केला आहे त्यावेळी त्यांच्या झळ पोचली की त्यांच्यानी काम बंद केला की आता सणवार येतात, कमिटी येतात, त्याच्यासाठी आपण हे सगळं काम बंद केलं असं त्यांचं आणि दिलेल्या पुढाऱ्या ते उलट सांगून सगळं हे काम करतात की आम्ही असं केला तसं. आम्ही चेक देत होतो, ते कसले चेक देत होते, काय देत होते हे त्यांच्यानी काहीच सांगू नये. त्यामुळे आम्ही हे काम बंद केला. जोपर्यंत आमचे मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू करतो. आता तुमचं पीएफ किती वर्षाचा पीएफ द्यायचा आहे? 3.5 वर्षाचा पीएफ द्यायचा आहे. 3.5 वर्षाचा पीएफ आणि तो तुमच्या अकाउंटवर पीएफ जमा झाला पाहिजे. 5,000, 10,000, 15,000 एवढीच रक्कम जमा केलेली आहे. आता एकूण तुम्ही किती कामगार आहात? आणि नाही म्हटलं तरी आम्ही सगळे 60-70 तरी काम करतो. 60-70 कामगार. एकाचा पीएफ रक्कम किती आहे एका कामगाराची? साधारण लाखाच्या आसपास असते. म्हणजे 1 लाखाची एकाची, म्हणजे 60 कामगार म्हणजे 60 लाख रुपये तुमचे 3.5 वर्षापर्यंत होय. पीएफ दिला नाही. दिला तुमचा कॉन्ट्रॅक्टर कोण होता त्यावेळी? संजय वरेकर म्हणून होता. संजय बरेकर. आता नगरपालिकेचं म्हणणं काय आहे यावर? त्यावर म्हणजे काय, तुमचा आम्ही पीएफ घातलेला आहे पण तो काही थोड्या जणांचा घातला, थोड्या जणांचा घातलेला नाही. वाहन चालकांचा घातलेला नाही आहे पीएफ. आणि आमची जो उर्वरित रक्कम राहिलेली आहे पगारातली ती पण आमची दिलेली नाही. आता आमचे 2 कर्मचारी सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत ह्याच कारणामुळे की यांच्यानी आमची अजिबात दखल घेतलेली नाही आहे. त्याच्यासाठी ही दखल घेणे गरजेचं आहे. नाही जोपर्यंत आमचं पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मागे येणार नाही. लोक आम्ही सगळे घाण काम करत आहेत. पुऱ्या सावंतवाडी शहरातली घाण उचलून काम करत असतानाही यांच्यानी आमचा पीएफ अर्धवट देऊन आमची रक्कम मागे ठेवलेली आहे. याचं कारण काय? ग्लोबल कोकण महोत्सवाचं सुंदर आयोजन केलं गेलं. या महोत्सवात कोकणची पर्यटन स्थळं एकाच ठिकाणी अनुभवता आली, असं मत मत्स्य विभागाचे आयुक्त किशोर तावडे यांनी व्यक्त केलं आहे. ग्लोबल कोकण महोत्सवाला भेट दिल्यानंतर काय म्हणाले किशोर तावडे, पाहूयात. खरंच या ठिकाणी आज भेट दिल्यानंतर कोकण ग्लोबल त्या माध्यमातून हे महोत्सव साजरा केलेला आहे आणि ह्या ठिकाणची आजची गर्दी पाहता खरंच उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आणि ह्याचबरोबर प्रत्येक व्यक्ती जो इथं बघायला आलेला आहे आणि ते जे स्टॉल मांडलेले आहेत त्याचं पोस्टरमुळे बालकाईने बघत आहेत, हेच खरंच आनंदास्पद आहे. सर, कोकणात सिंधुदुर्गात देखील तुम्ही सेवा बजावली आहे, आता मुंबईत काम करताय आणि हे सर्व कोकणचं इथे सौंदर्य यादव सरांनी दाखवलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? त्याबद्दल प्रश्नच आहे. संजय हा आमचा जुना मित्र आहे आणि हा कितीतरी वर्षापासून या गोष्टी करतो. पण सगळं पुरेपूर कोकणात या जे जे लोकेशन्स आहेत, जे पर्यटन स्थळे आहेत त्याला देखील इथे त्यानं चांगल्या पद्धतीनं प्रदर्शित केलेलं आहे. आपल्या हटके स्टाईलनं ग्लोबल कोकण महोत्सवाला 4 चांद चढवणारा कोकणातील अभिनेता रुपेश मिरकर कोकणाबद्दल बरंच काही बोलला. नेमकं काय म्हणाला, पाहूया. आप यही सोच रहे मैं क्या करूं, ग्लोबल कोकण में मैं क्या कर रहा हूं? यस, और सही सोच रहे हो। मुझे यहाँ होना ही था, इसलिए क्योंकि ये ग्लोबल कोकण है और ये जो फेस्टिवल है, ऐसे में देखिए मैं बचा नहीं रहा, बड़ा हो गया हूं और इतना बड़ा नहीं कि उड़ के चला जाऊं आसमान के तारे छू के जादू के साथ में यही आऊँगा, क्योंकि ये ग्लोबल कोकण है और यहाँ पर तो मुझे आना ही था. आणि नुसतं यायचंच नाही तर कोकणातल्या मातीचा आनंद, कोकणातल्या सर्व गोष्टींचा आनंद मला घ्यायचा आहे. आणि दुनियेमध्ये जिथे जिथे हा व्हिडिओ पाहणार आहात तुम्ही सर्वांनी दरवर्षी होणाऱ्या या ग्लोबल कोकण महोत्सवात नक्की यायचं आहे. आणि ही न्यूज़ तुमच्यापर्यंत पहुंचावत है कोकण 7. कोकण 7 के जरिए मैं आप लोगों के पास आ रहा हूँ. मैं बॉलीवुड पार्क से सीधा यहाँ पर आप लोगों के पास आया हूँ. 3D शो यहाँ पे चल रहा है, 7D चल रहा है और ये सारी न्यूज़ आप लोगों के पास कोकण 7 लेके आ रहा है. कब आ रहे हैं? आज खत्म हो जाएगा, जल्दी आइए. इस साल नहीं तो अगले साल मिलेंगे, लेकिन कोकण 7 के जरिए मैं आप लोगों के पास आते रहूँगा. फिर से मिलेंगे, तब तक के लिए बाय बाय. सर, आपण या महोत्सवाला भेट दिली आहे, एकंदरीत कसा माहोल आहे, काय सांगाल? खूप जबरदस्त माहोल आहे इथे आणि खूप धम्माल चालू आहे, ड्रामा चालू आहे, दशावतार चालू आहे, लोक येत आहेत आणि कोकणचा मेवा घरी घेऊन जात आहेत. आणि हा आनंद धम्माल एकदम ज्यांनी नाही आलेत ना, जे नाही आलेत ना त्यांनी हे मिस केलेलं आहे. खास करून मला मिस केलं आहे.
यावर्षीचं स्पेशल अट्रॅक्शन क्रिश तुम्ही मिस केलं आहे, बॉलिवूड पार्कचं अट्रॅक्शन तुम्ही मिस केलं आहे, तुम्ही नक्की या. माझ्यासोबतचा फोटो तुम्हाला घ्यायला आवडेल. आणि आता सध्या तुम्ही कोकण साथ ह्या आमच्या कम्युनिकेशन आणि आमच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ पाहत आहे. खाली लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. थँक्यू. रॉकस्टार गायक अँथोनी डिसूजा यांनी कोकण महोत्सवाला भेट दिली. मूळ कोकणातील असलेल्या या कलाकारानं असे महोत्सव कोकणात देखील व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. पाहूयात. नमस्कार, माझं नाव आहे अँथोनी डिसूजा. मी या ग्लोबल कोकणला आज भेट दिली. खूप फारच चांगलं वाटतं. इकडे जे लोक आहेत आपले कोकणचे, खूप लोक इकडे खूप एन्जॉय करतात, मजा घेतात. तुम्ही पाहत असाल आपलं हे कोकण साथ चॅनल. खरं तर मी आहे शिवड्याचा आणि आपलं हे जे चॅनल आहे सावंतवाडीचं कोकण साथ चॅनल, ते खूप भरपूर व्हायरल आहे. सध्या कोकणमध्ये सध्या नंबर 1 चॅनल आहे आणि मला याचा अभिमान आहे. कारण त्या चॅनलचं मी एक गाणं पण केलं होतं. आणि सांगायचं गेलं तर माझं सध्या एक गाणं यो यो गोवा हे खूप व्हायरल होत आहे. आता तेच गाणं मी पुन्हा घेऊन येत आहे, यो यो कोकण गोवा. तर तुम्ही ह्या ग्लोबलला भेट द्या. आणि सांगायचं गेलं तर हे जे मी आज दृश्य पाहिले आहे कोकण ग्लोबल, मला वाटतं हे आपल्या कोकणमध्ये, आपल्या गावामध्ये तिकडे शिरोडा पाहिजे, सावंतवाडी, जे कुडाळ, म्हणजे असं भव्य असं पाहिजे, तिकडे असं झालं पाहिजे असा माझा उद्देश आहे. कारण किती लोक इकडे येतात, भारतातून सर्व लोक इकडे येतात, खूप लोक, किती गर्दी, आणि इकडे मजा घेऊन जातात. असं आपल्या गावामध्ये पण असं झालं पाहिजे आणि उत्कृष्ट प्रतिसाद त्यांना भेटला पाहिजे, हेच माझं आहे म्हणणं आहे. कारण आपण मूळचेच कोकणचे, त्यामुळे या ग्लोबल फेस्टिवलला तुम्ही सपोर्ट द्या आणि आमच्या चॅनलला, कोकण साथ चॅनलला भरपूर साथ द्या आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, विसरू नका. नंबर 1 चॅनल. सुप्रसिद्ध गायक अजित कडकडे कोकणात आले असता दशावतार नाट्यप्रयोगात भावांतरीचे हळवे ही लंगार सादर करणाऱ्या मयूर गवळी यांचं कौतुक केलं. पाहूयात. आणि ते कोकणात खूपच प्रसिद्ध दशावतारी मला कोणकोणते पाठवत आहेत, जे ते एवढं प्रसिद्ध झालं आहे. शेवटचा कडवं भावांतरीचे हळवे, आणि ते कोण आपले ते मयूर गवळी, त्यांच्यासाठी एक टाळ्या मयूरसाठी. त्याने एवढं प्रसिद्ध केलं हे गाणं, आणि इस्पेशली शेवटचा अंतरा, की प्रत्येक दशावतारी याच्यामध्ये मला कितीतरी व्हिडिओज पाठवले, त्याच्यात असतंच हे गाणं. धन्यवाद मयूरजी. संस्कृती साडी दालनाचं आज सावंतवाडीत उद्घाटन झालं. या ठिकाणी आधुनिक तसंच पारंपरिक साड्या एका छताखाली ग्राहकांना खरेदी करता येणार आहे. पाहूयात. नमस्कार, मी सौ सई सुमित राणे आपल्या संस्कृती साडीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. आपण आपले भव्य दालन जे आहे संस्कृती साडी या नावाने हे आजपासूनच सुरू करत आहोत. आणि आपल्याकडे नाविन्यपूर्ण साड्या म्हणजे ज्या काही व्हरायटी तुमच्यासाठी अवेलेबल आहेत त्या आम्ही इथे अवेलेबल करत आहोत. तर माझं शॉप नंबर 5 तक्ष कॉम्प्लेक्स गवळी तिठा सावंतवाडीमध्ये आमच्या दालनाला नक्कीच भेट द्या. तिलारी खोऱ्यात हत्ती पकड मोहीम राबवा. तसंच ही मोहीम राबविल्यानंतर हत्ती पुन्हा येणार नाही यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करा या मागणीसाठी तालुक्यातील सरपंच, उपसरपंच व शेतकऱ्यांनी दोडामार्ग वनविभाग कार्यालयासमोर शुक्रवारी सकाळी बेमुदत उपोषणास सुरुवात केली. पालकमंत्री नितेश राणे व आमदार दीपक केसरकर यांनी आश्वासन दिल्यानं रात्री उशिरा उपोषण मागे घेण्यात आलं. पाहूयात. तो तिलारीच्या मागच्या बाजूला आणि त्याच्यामध्ये परत केंद्रीय विधेयक आहे, त्याच्यामध्ये 110 त्याच्यामध्ये काय करायचं ते काय करतात ते एकदा तुम्ही बघून नये. आणि त्यांनाच आपण परत तुमच्या वेळेला म्हणजे पालकमंत्री साहेब असणार, वनमंत्री साहेब असणार, कर्नाटक सरकारने ते आपल्याकडे घेतले पाहिजे. नाही घेतले तर अडचण निर्माण, नाही घेतले तर मग आपल्याला आपल्या राज्यामध्ये त्यांची व्यवस्था करायची, ती कशी करायची तर तुम्ही एकदा बघून घ्या. म्हणजे तुमच्या मनासारखं आपल्याला नाही पाहिजे. माझी विनंती आहे की हे उपोषण आजच सोडावं. तर मगाशी मी डॉक्टरांची चर्चा केली
जास्त काळ उपोषण केलं तर किडनीवर परिणाम होण्याची शक्यता असते. म्हणजे ती एकदा फेल झाली पुन्हा त्याच्यामध्ये म्हणजे आपली जीवनशैली एवढंच महत्त्वाचं. मांडायला पाहिजे होती. ज्या टायमाला मांडायचं असतं, हे व्यवस्थित नाही आहे. 3 वर्षात मी सांगतो, मागचं सांगत नाही, 3 वर्षात सांगतो. मी जे काय रिपोर्ट वगैरे आहे तो आम्ही स्वतः वाचून बघू आणि रिपोर्ट पूर्ण झाल्यानंतर आपली मीटिंग लावू. त्याच्यापूर्वी आम्हाला जी काय प्राथमिक चर्चा करायची ती आम्ही मंत्री महोदयांशी करू आणि तोपर्यंत त्यांना जे काय उपाययोजना सांगितलेली आहे ती उद्यापासून सुरू होईल. महाराष्ट्रातील तळ कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात जो हत्ती उपद्रव आहे त्याबाबत दोडामार तालुक्यातील सगळ्या सरपंचांनी एकत्र येऊन एक आंदोलन छेडलेलं होतं. आज या आंदोलनाचा दुसऱ्या दिवशी या ठिकाणी स्थगित करण्यात आलेला आहे. स्वतः माझ्यासमोर या ठिकाणी या भागाचे आमदार आणि माजी मंत्री सन्मान्य दीपकबाई आहेत, त्याचबरोबर मनीषजी आहेत, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आहेत. या सगळ्या मंडळींनी या सरपंचांची सविस्तर चर्चा केलेली आहे. वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. पूर्ण कोल्हापूर विभागाचे CCF, इथले DCF या सगळ्या अधिकाऱ्यांसमवेत या आंदोलनकर्त्याची चर्चा केली. आपण थेट जाणून घेऊया तर काय नेमकं आश्वासन दिलं, कशा पद्धतीने चर्चा झाली आणि या प्रश्नावर आपण कशा पद्धतीने तोडगा काढला. आंदोलनकर्त्यांची मुख्य मागणी पकडल्यानंतर कशा रीतीने व्यवस्था केली जाते हे सुद्धा इथल्या सरपंचांना ज्ञात व्हावं म्हणून सोमवारी 10 सरपंच व शेतकरी यांचा एक ग्रुप कर्नाटकमध्ये जाऊन येईल आणि इथं दुसऱ्यासारख्या उपाययोजना इथं जर चालत असेल तर त्याच्यावर ते बोलते. अन्यथा दुसरी काय इलाज करायचा याच्याबद्दल आम्ही मंत्री महोदयांची चर्चा करून लोकांना मान्य पाहिजे. त्याच्यामध्ये हा दौरा लगेच होणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर 15 गावं हद्दी बाजू त्या ठिकाणी व्हेकल्स देण्याच्या संदर्भात साहेबांची चर्चा झालेली आहे. म्हणजे स्थानिक लोकांना फॉरेस्ट डिपार्टमेंटमार्फत कामावर घेतलं जातं, त्यांचा इन्शुरन्स करणं गरजेचं त्यांची काळजी घेणं याच्या संदर्भात चर्चा झालेली आहे. आणि पालकमंत्री महोदय स्वतः आंदोलनकर्त्यांची सुद्धा बोललेले आहेत, वनमंत्र्यांशी बोललेले आहेत, मी सुद्धा वनमंत्र्यांशी बोललेलो आहोत. त्याच्यामुळे हे सगळं करत असताना लोकांना विश्वासात घेऊन ही मोहीम राबवली जाईल आणि जोपर्यंत मोहीम राबवली जात नाही तोपर्यंत या गावांना अतिरिक्त लाईट्स या देण्याची आम्ही व्यवस्था करतो. जेणेकरून लवकरात लवकर आम्ही त्या लाईट लावून देतो आणि जशा वन खात्याच्या कर्मचाऱ्यांकडे ज्या दर्जाच्या टॉर्चेस असतात त्या दर्जाच्या टॉर्चेसचा त्यांनी प्रत्येक गावामध्ये आणि त्याच्यामुळे जोपर्यंत तरी लोकांची सुरक्षितता राहील आता वरती आहेत असं नाही तर आपण काही पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय होतं जर ऊसाची मोडतोड केली तर दुसऱ्या वर्षी ऊसाचं पुन्हा पीक पण आपल्याकडच्या एका झाडाचं जर नुकसान झालं तर पुढची 10-12 वर्ष त्याला उत्पन्नापासून वंचित व्हायला 12 वर्षानंतर झाड होणार त्याला त्याला आणि त्याच्यामुळे तिथले प्रश्न इथले प्रश्न वेगवेगळे आहेत. ही भौगोलिक परिस्थिती लक्षात घेऊन आवश्यक आणि हे निर्णय घेत असताना वनमंत्री महोदय आणि जाणारी प्रतिनिधी सगळ्यांची चर्चा नक्कीच या ठिकाणी भाजपचे जिल्हाध्यक्ष सुद्धा आहेत. साहेब जसं सांगितली ही मोहीम कशी चालणार नाही याच्या पुढची प्रक्रिया सगळी करायची पण अधिकाऱ्यांकडनं ज्या पद्धतीने रोज व्हायला पाहिजे ती होत नाही. लोकप्रतिनिधी म्हणून इथल्या लोकांचा हा जो प्रश्न आहे हा तातडीने सुटावा यासाठी आपल्याकडे गेली 20-22 वर्ष ज्या प्रश्नावर संपूर्ण सिंधुदुर्गातील नेते मंडळी असतील किंवा बाकी सगळी मंडळी आपण थोडीशी खूप भावनिक प्रश्न आहे. केवळ 4 आणि 5 गावांचा नाही पूर्ण जिल्ह्याला खरं तर तो त्रासदायक असा सगळा विषय आहे. लोकांची मागणी अगदी पकड मोहिमेची आहे जसं आता भाईने सांगितलं तशा तंत्राच्या काही पुढच्या स्टेप असतील. सन्मान्य पालकमंत्री आणि दीपकबाई दोघंही या विषयामध्ये फार गंभीरतेने विचार करत आहेत. आज दुपारपासून खरं तर या सगळ्या विषयाची आमच्या सुधीर दळवींनी दुपारीच पालकमंत्र्यांची भेट घेतली त्यावेळी हा विषय सांगितलेला. त्यानंतर आम्ही भेट दिली, भाईने भेट दिली. त्यामुळे मला विश्वास आहे की या सगळ्या पद्धतीमध्ये जो आत्ता मार्ग आपण काढलेला आहे की हत्ती पकड मोहिमेसाठी आपण त्या कर्नाटकात जाऊन तिथला अभ्यास करणं आणि त्या सगळ्या लोकांबरोबर जाऊन येणं आणि एक
काहीतरी ठोस असं काहीतरी उपाययोजना खरं तर CCF साहेब आणि या सगळ्यांनी केली पाहिजे. कारण ही जोपर्यंत एक ॲक्शन प्लॅन जर काही आपण सरकारपुढे ठेवत नाही तर जसं लोकांचं म्हणणं आहे तसं तो पुढे सरकत नाही किंवा त्याच्यावर नक्की काय होत नाही. आजपर्यंत म्हणजे शेकडो कोटी रुपये याच्यावर खर्च झालेत पण मोहीम काही कुठली यशस्वी झाली नाही. लोक यापासून त्रासात आहेत आणि त्यासाठी हे सगळा विषय आहे. पण मला असं वाटतं की इतके प्रयत्न आता जोरदारपणे चालू होतील. दीपकभाई आहेत आणि पालकमंत्री आहेत आणि भारतीय जनता पार्टी आणि युतीचं सरकार आहे त्यामुळे चांगला एक डिसिजन होईल. पुन्हा कधी या शेतकऱ्यांना उपोषणाला बसायची वेळ येणार नाही अशा पद्धतीचे प्रयत्न सगळ्यांच्या मार्फत आपण करू. मी सगळे सरपंच आहेत त्या सगळ्या सरपंचांचं आणि त्या सगळ्या जनतेला या सगळ्यांना त्यांचे आभार मानतो की खरं तर या सगळ्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज आपण उपोषण सोडलं. त्यामुळे नैतिक जबाबदारी आता आमची सगळ्यांची राहिलेली आहे की त्यांना तो मार्ग दिला पाहिजे. दुसरा विषय असा आहे की CCF साहेब असतील आपले DCF असतील तर ह्या सगळ्या लोकांनी थोडंसं लोकांशी संवादामध्ये राहिलं पाहिजे. ते जे काही गोष्टी करतात किंवा लोकांना काय अपेक्षित आहेत त्या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी सुसंवाद झाला पाहिजे. तो खरं तर होत नाही आहे. त्यामुळे CCF साहेबांना पण आमची विनंती राहील DCF साहेबांना पण विनंती राहील की येत्या 1-2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या टचमध्ये राहा. तिथले सगळे आत्ता नव्याने निर्माण झालेले जे काही प्रश्न आहेत जुन्या दृष्टीने बघू नका त्याच्यामध्ये काही आणि बरेचसे बदल जातात काळाप्रमाणे तर त्या सगळ्याचा एक अभ्यास करा. आणि बाईंनी सांगितल्याप्रमाणे मनीषजीने मगाशी म्हटल्याप्रमाणे एक याच्यावर काय ठोस आपण कोरोनासारख्या आजारावर पण काहीतरी शोधून काढलेला उपाय आहे. त्यामुळे याच्यावर उपाय नाही असं होणार नाही. फक्त तितक्या आग्रहतेने त्या विषयाकडे गेलं पाहिजे. तिथलं त्याची डेप्थ ऑफ इंटेन्सिटी जी आहे ती सगळं विचारात घेतली पाहिजे. आणि मला वाटतं पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली हा सगळा प्रश्न पुढच्या काही कालामध्ये मार्गी लागेल. बरोबर नक्कीच मनीषजी पालकमंत्री साहेबांचा मेसेज तुम्ही घेऊन आलेला काय नेमकं पालकमंत्री साहेबांचा मेसेज? खरं तर आज या सगळ्या उपोषणकर्त्यांशी पालकमंत्री महोदयांची संध्याकाळी चर्चा झाली आणि त्यांच्या ज्यावेळी रुग्णालयात त्यांना न्यावं लागलं तेव्हा ते खरंच अस्वस्थ झाले होते. परंतु महत्त्वाच्या बैठकीसाठी त्यांना मुंबईत जात होते, प्रवासात होते आणि म्हणून त्यांना परत वेळेत इथे पोहोचणं शक्य नव्हतं. त्यांनी तात्काळ त्यांच्याशी संवाद साधून त्यांना सांगितलं की मी माझ्या वतीने माझे प्रतिनिधी तिथे पाठवतो आहे. तुम्ही उपोषण हात सोडा. तुमचे सगळे प्रश्न जे आहेत ते पुढे मार्गी लावण्याची माझी जबाबदारी आहे. वनमंत्री महोदयांशी मी स्वतः चर्चा करतो. तिथल्या वरिष्ठ पातळीवर जी मंत्रालय स्तरावर बैठक आयोजित करण्याची आवश्यकता आहे ती बैठक आयोजित करू. तुम्हाला इथल्या सरपंच आणि इथल्या प्रतिनिधींना तिथे घेऊन जाऊ आणि तिथे तुमच्या समक्ष चर्चा करू. आणि हे करत असताना इथले स्थानिक प्रतिनिधी म्हणून आदरणीय दीपकभाईंना सुद्धा त्या ठिकाणी आपण सगळेजण निमंत्रित करू. इथले स्थानिक जे DFO असतील, CCF असतील या सगळ्याच अधिकाऱ्यांना सुद्धा त्यावेळी आणि जो अहवाल आहे या सगळ्या प्रक्रियेसंदर्भातला तो सुद्धा आपण त्या ठिकाणी पुढच्या आठवड्याभरामध्ये मंत्रालय स्तरावर पोचेल याच्या संदर्भातला पाठपुरावासुद्धा आपण करून घेऊ. आणि जो अजून एक प्रश्न इथल्या स्थानिक उपोषणकर्त्यांनी त्यांच्यासमोर मांडलेला होता की या भागाला स्वतः मंत्री महोदयांनी भेट द्यावी तर याच्या संदर्भातलं नियोजनसुद्धा उद्याच्या आठवडा 15 दिवसामध्ये अधिवेशन असल्यामुळे थोडा उशीर होतो आहे. परंतु अधिवेशन संपताक्षणी निश्चितपणे या भागाला भेट देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आणि या निमित्ताने मी सगळ्या उपोषणकर्त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी त्यांच्या सगळ्या वचनावर किंवा शब्दावर विश्वास ठेवला आणि आज उपोषण मागे घेतलं. त्यामुळे त्यांनी उपोषण मागे घेतल्यामुळे ह्या प्रश्न पुढे मार्गी लावण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने आमची सगळ्यांची येते आहे. आणि म्हणून त्याचा प्रामाणिकपणे जो काही आवश्यक फॉलोअप आहे तो फॉलोअप घेण्याची जबाबदारीसुद्धा आम्ही सगळेजण घेतो. नक्कीच भाई मगाशी तुम्ही हत्ती पकड मोहीम राबवणार हा तर आपण मुद्दा आहे पण जे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळते त्याच्यामध्ये सुद्धा कुठेतरी अडथळा येत होते. काही सूचना आपण अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत काय? असं आहे की हे कॉम्पन्सेशन फॉरेस्ट डिपार्टमेंट मार्फत दिलं जात असलं तरी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचे म्हणजे कृषी खात्याची लोकं आणि महसूलचे तलाठी हे त्याच्याशी संबंधित असल्यामुळे ताबडतोब पंचनामा फॉरेस्ट डिपार्टमेंटने करावा आणि व्हॅल्युएशनच्या संदर्भात आवश्यक ते सहकार्य ताबडतोब कृषी खात्याने द्यावं अशा मी सूचना दिल्या आहेत. त्याचंसुद्धा फॉलोअप होतं आम्ही ते बघू आणि ज्या टॉर्च द्यायच्या आहेत आणि लाईट्स द्यायच्या आहेत त्याचीसुद्धा अंमलबजावणी येत्या आठवड्याभरामध्ये कशी करता याची आम्ही काळजी. नक्कीच 2002 ते 2025 23 वर्ष हत्ती संघर्ष सुरू आहे आणि आत्ता खऱ्या अर्थाने हा हत्ती संघर्ष थांबेल. हत्ती पकड मोहिमेबाबत प्रशासन पुढाकार घेईल आणि त्यासाठी आपल्या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी जी आज एकी दाखवलेली आहे निश्चित ही इथल्या शेतकऱ्यांसाठी समाधानकारक आहे. कोकण सातलाईव्हसाठी संदीप देसाई दोडाव. देवगड तांबर्डेग मोरवे संगम येथे अन्नपूर्णा खाडीमुखात गाळ साचल्यानं मच्छीमारांना समुद्रात जाणं येणं धोक्याचं बनलं आहे. तांबर्डेग मोरवे येथे दोन्ही बाजूनं समुद्रात ब्रेकवॉटर बंधारा बांधण्यात यावा अशी मागणी येथील मच्छीमारांमधून होत आहे.
रामदास कोळंबकर, मोरवे मच्छीमार. या मच्छीमारांची इथे उद्भवलेली समस्या आपल्यासमोर मांडतो आहे. येण्या जाण्याचा संगमचा जो भाग आहे तो उसपा म्हणजे वाळू पडून उरला गेला, तो उसपा व्हावा अशी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे. आणि तिथे बरेचसे मच्छीमार आज अडकून पडले आहेत. कित्येक जण या समस्येमुळे आलेले नाहीत. तर याची दखल शासनाने वेळीच घ्यावी. दोन्ही बाजूला बंधारे बांधून सुरक्षित बंदर बनवावे, जेणेकरून मनुष्यहानी होणार नाही. देवगड तालुक्यातील तांबर्डे गावातला मी मधुकर विठोबा धावडे रहिवासी. आज परंपरा माझी मासेमारी व्यवसाय, मासेमारी धंद्यासाठी मी आज समुद्रात जातो आहे, येतो आहे. पण आता काही वर्षापूर्वी ह्या जाण्यायेण्याच्या मार्गावरती तांबर्डे गावाचे रहिवासी आणि मोरव्या गावातले रहिवासी जे मच्छीमार आहेत ते जाण्यायेण्याच्या मार्गावरती त्यांचे हमेशा जाताना येताना बोटी लागतात आणि ते आयुष्यामध्ये जसा हा जीवनमरणाचा प्रश्न सुटत नाही तसं त्यांना आईचंच कसं दूध आटवतं तसं ते आता दूध आटवायला लागलेलं आहे. आणि जाण्यायेण्याच्या मार्गावरती हुर पडून आमचे बोटी जाग्यावरच राहत आहेत. आम्हाला आमचं कुटुंब कसं चालवायचं, कुटुंब कसं पोचायचं ही दिवसांदिवस आम्हाला काळजी पडलेली आहे. तेव्हा सरकारने मोरवे गावातील आणि तांबर्डे गावातील मच्छीमारांचा सरकारने हा प्रश्न सोडवण्यात यावा, तातडीने सोडवण्यात यावा, याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आणि नितेश राणे साहेबांना भेटलेलो आहे. नितेश राणे साहेबांना दोन्ही गावामार्फत पत्र दिलेलं आहे. तेव्हा दिवसांदिवस आमची हालत चाललेली आहे. तेव्हा सरकारने आमची काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर हा गाळ काढण्यात यावा आणि 2 प्रतिबंधारे घालण्यात यावी अशी तांबर्डे गावाची आणि मोरव्या गावाच्या मच्छीमार लोकांची त्यांना हात जोडून विनंती आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मंत्री नितेश राणे दीपक केसरकरांच्या आश्वासनानंतर उपोषण मागे. तांबर्डेग मोरवे संगमित ब्रेकवॉटर बंधाऱ्याची मागणी. आणि देवबाग इथं 158 कोटी रुपयांच्या विकास कामांना मान्यता. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.